नमस्कार, मी किरण सोनवणे, कला शिक्षक, गवी खडकविद्यालय शहापूर। आजच्या तासिकेमध्ये आपण रंगांची ओळख हे चित्र तयार करणार आहोत। निसर्गात दिसणारे 7 रंग कोणते? ता, ना, पी, ही, नी, पा, जा या रंगांचा अभ्यास आपण आता करूया। याच्यामध्ये प्रथम श्रेणीचे रंग आणि द्वितीय श्रेणीचे रंग हे दोन्ही रंग आपण तयार करून याच्यामध्ये हे सर्व रंग एकत्र केले तर आपला पारवा रंग कसा तयार होतो, तो 7वा रंग कसा तयार होतो तो आपण या चित्रामध्ये बघणार आहोत। तर चला आपण रंगांची ओळख याच्यावरती आपण चित्र तयार करूया। सर्वप्रथम आपण 8 सेंटीमीटर त्रिज्येचं वर्तुळ काढून घेऊया। असे आपल्याला एकूण 3 वर्तुळं काढायची आहेत आणि ते एकमेकांना छेदले गेले पाहिजे। आता वर्तुळ काढल्यानंतर त्या वर्तुळाचा सेंटर घ्यायचा आपल्याला, म्हणजे दोन्ही बाजूला सारखं अंतर ठेवून आणि तिकडे एक बिंदू घेऊन तिथनं आपण एक दुसरं वर्तुळ त्या दुसऱ्या वर्तुळाला छेदेल असं काढायचं आहे। आणि ज्या दोन्ही बाजूला ते छेदलेलं आहे त्याचं आता डाव्या बाजूला बघायचं आहे, तिकडे एक आपल्याला दोन्ही वर्तुळाचा केंद्रबिंदू जो छेदलेला आहे तिथे परत आपल्याला कंपासचा टोक ठेवायचा आहे आणि तिथून तेवढ्याच मापाचं आपल्याला वर्तुळ काढायचं आहे। अशा प्रकारे आपण 3 वर्तुळं काढलेली आहेत एकमेकांना छेदणारी। आणि आता आपण याच्यामध्ये रंग कसे तयार होणार आहेत ते बघणार आहेत। निसर्गातील 7 रंग। आता आपण 3 वर्तुळं काढून घेतलेली आहेत एकमेकांना छेदणारी। आता आपल्याला काळ्या स्केच पेनचा वापर करून त्या तिन्ही वर्तुळांना बॉर्डर करायची आहे आणि बॉर्डर झाल्यानंतर आपण रंगकामाला सुरुवात करा। आपण पहिल्या सर्कलमध्ये मूळ रंग जो आहे तो रेड म्हणजे लाल हा रंग पूर्ण आपण पहिल्या सर्कलमध्ये देणार आहेत। मूळ रंगाची व्याख्याच आहे, मूळ रंग हे शुद्ध स्वरूपाचे असतात, ते कोणत्याही रंगद्रव्याच्या मिश्रणाने तयार होत नाहीत, म्हणून त्याला मूळ रंग असे म्हणतात। म्हणजे मग मूळ रंग कोणते? मग लाल, पिवळा आणि निळा हे मूळ रंग आहेत। आज आपण ह्याच मूळ रंगांपासून द्वितीय श्रेणीचे रंग कसे तयार होतात हे बघणार आहोत आणि नंतर हे मूळ रंग तिन्ही एकत्र केले असता 7वा रंग कोणता तयार होतो म्हणजे पारवा रंग, तो कसा तयार होतो ते आपण आता या चित्रामध्ये बघणार आहोत। अशा प्रकारे आपण लाल रंग पूर्ण वर्तुळात देऊन घेतला आहे। आता आपण दुसरा जो रंग मूळ रंग आहे म्हणजे पिवळा तो आपण इथे देणार आहे। म्हणजे लाल आणि पिवळा हे दोन्ही रंग समप्रमाणात मिश्रण केले तर आपल्याला नंतर नारंगी रंग मिळणार आहे। रंग ऑइल पेस्टलने हलक्या हाताने व्यवस्थित करायचा आहे। सगळ्या बाजूला कागदावरती व्यवस्थित रंग बसेल अशा प्रकारे आपण हलक्या हाताने व्यवस्थित तो खडून रंगलेपन करायचं आहे। मूळ रंग दिलेत, एक लाल आणि पिवळा म्हणजे रेड आणि येलो। आता आपण तसंच ब्लू कलर जो आहे तो तिसऱ्या वर्तुळामध्ये हाफ सर्कलमध्ये आपण तो देणार आहोत। अशा प्रकारे मूळ रंग 3 आपले झाले, लाल, पिवळा आणि निळा। लाल रंग आणि पिवळा रंग आता दोन्ही रंग समप्रमाणात मिश्रण केले तर नारंगी रंग तयार होतो। तर आपल्या ऑइल पेस्टलच्या बॉक्समध्ये नारंगी रंग आपल्याला त्यांनी ओरिजिनल दिलेला आहे, आपण आता तोच तिथे वापरूया। नाहीतर लाल रंग आणि पिवळा रंग जर समप्रमाणात मिश्रण केला तर नारंगी रंग तयार होतो। आपण आता हा नारंगी रंग मध्ये देणार आहोत, म्हणजे लाल रंग अधिक पिवळा रंग बरोबर नारंगी रंग तयार होतो।
हा झाला द्वितीय श्रेणीचा रंग, म्हणजे दोन मूळ रंग समप्रमाणात मिश्रण केले असता द्वितीय श्रेणीचा रंग तयार होतो. उदाहरणार्थ लाल अधिक पिवळा बरोबर नारंगी. आता आपण परत बघूया. दोन मूळ रंग पिवळा आणि निळा हे दोन्ही रंग समप्रमाणात मिश्रण केले तर हिरवा रंग तयार होतो. हा हिरवा रंग द्वितीय श्रेणीचा रंग. म्हणजे उदाहरणार्थ बघितलं तर दोन मूळ रंग समप्रमाणात मिश्रण केले असता द्वितीय श्रेणीचा रंग तयार होतो. पिवळा अधिक निळा बरोबर हिरवा हा द्वितीय श्रेणीचा रंग तयार आपला झाला. आता आपण दोन मूळ रंग लाल आणि निळा दोन्ही रंग समप्रमाणात मिश्रण केले तर आपला जांभळा रंग तयार होतो. आता जांभळा रंग सुद्धा आपण याच्यामध्ये देणार आहोत. म्हणजे दोन मूळ रंग समप्रमाणात मिश्रण केले असता द्वितीय श्रेणीचा रंग तयार होतो. लाल अधिक निळा बरोबर जांभळा. आता आपण पारवा रंग बघूया. मूळ रंग 3 लाल पिवळा आणि निळा. आता सुरुवातीला आपण लाल रंग घेऊया आणि तो पूर्ण त्या पॅटर्न मध्ये आपल्याला द्यायचा आहे. पूर्ण दिलेला त्याच्यामध्ये आता आपण काय करणार आहे, पिवळा रंग घेणार आहे आणि त्याच्यावरतीच पुन्हा आपण पिवळा रंग देणार आहे. म्हणजे तो लाल अधिक पिवळा बरोबर नारंगी रंग इकडे तयार होतो. आणि या प्रमाणे आपण आता पारवा रंग तयार करत आहोत. पहिल्यांदा लाल रंग आपण दिला, नंतर त्याच्यावरतीच बरोबर पिवळा रंग आपण त्याच्यावरतीच ओव्हरलॅप करतोय. लाल पिवळा आणि निळा आता हे तिन्ही रंग आपल्याला द्यायचे. आपण लाल आणि पिवळा दिला, तर त्याच्यावरती आपल्याला निळा रंग द्यायचा आहे. म्हणजे मूळ रंग तिन्ही, म्हणजे मूळ रंग कोणते आहेत, लाल पिवळा आणि निळा, हे तिन्ही रंग समप्रमाणात मिश्रण केले असता आपल्याला 7वा रंग मिळतो, तो म्हणजे पारवा रंग. अशा प्रकारे आपण निसर्गातले 7 रंग ह्या चित्रामध्ये बघितलेले आहेत.